Welcome back to my YouTube channel Love's Academy. If you are new to this channel, do subscribe, like and share with your friends. In this lecture, we will learn estimation of error. In that, we will see mean, that is arithmetic mean, absolute error, mean absolute error, relative error, percentage error. Now, कित्येक स्टुडंटला डिरेक्टली घाबरून जातात की असे साइन बघितले n इज इक्वल टू आय, इथं n इज इक्वल इथं ए दिलेलं असतं, किंवा सपोज हे साइन बघितलं मॉड डेल्टा A1 असलं काय काय बघितलं की डायरेक्ट घाबरून जातात. काही घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. बेसिक कन्सेप्ट आत्ताच क्लिअर करा. हे मॅथ्समध्ये पण शिकणार आहात तुम्ही, पण इथं पण तुम्हाला क्लिअर करून देतो नेमका ह्या सायन्सचा मिनिंग काय. नाव येऊयात इस्टिमेशन ऑफ एरर. इस्टिमेशन ऑफ एरर म्हणजेच काय, ज्या आपण रीडिंग्स घेणार आहेत. वेन वी आर गोइंग टू परफॉर्म एन एक्सपेरिमेंट, वी आर गोइंग टू टेक लॉट ऑफ रीडिंग. आपण खूप साऱ्या रीडिंग घेणार आहोत. रीडिंग घेताना आपल्याला माहिती आहे किंवा एरर काय असतं, ट्रू व्हॅल्यू मायनस मेजर्ड व्हॅल्यू, म्हणजे जी एक्सपेरिमेंटली करेक्ट व्हॅल्यू असते मायनस आपली जी रीडिंग आली आहे ती आपण करायचो नेहमी. आता याचे कॅल्क्युलेशन, एरर्सचे कॅल्क्युलेशन कसे करायचे ते बघून घेऊयात. नाव फर्स्ट ऑफ ऑल अर्थमॅटिक मीन ऑफ युअर रीडिंग. म्हणजेच इफ यू आर गोइंग टू परफॉर्म सम एक्सपेरिमेंट, यू आर गोइंग टू टेक सम रीडिंग्स. सपोज आता एक्झाम्पल सकट सांगतो, नुसतेच फॉर्म्युले सांगितले तर काही घंटा कळणार नाही तुम्हाला. सो फर्स्ट ऑफ ऑल एक्झाम्पल सकट बघूयात आपण. नाव इफ वी आर परफॉर्मिंग द एक्सपेरिमेंट ऑफ बॉइलिंग टेम्परेचर और बॉइलिंग पॉइंट ऑफ अ वॉटर, वी नो दॅट किंवा बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटरचं टेम्परेचर नेहमी काय असतं, 100 डिग्री सेल्सिअस असतं. हे काय झालं, त्याची आयडियल व्हॅल्यू झाली. काय सांगतोय, बॉइलिंग पॉइंट ऑफ अ वॉटर इज 100 डिग्री सेल्सिअस. वी नो दॅट, बट दिस इज द आयडियल केस. इफ यू आर गोइंग टू परफॉर्म दॅट सेम एक्सपेरिमेंट ॲट युअर होम किंवा ॲट लॅब, बघा त्या वॉटरमध्ये क्षार असतात, मिनरल्स असतात, त्यामुळे इम्प्युरिटी ॲड झाली की बॉइलिंग पॉईंट पण थोडासा पुढं मागं होणार आहे. नाव सपोज इफ यू आर गोइंग टू टेक सम, इफ यू आर गोइंग टू टेक सम 5 रीडिंग्स ऑफ बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर. नाव किती रीडिंग्स आल्यात तुमच्याकडं, 5 रीडिंग असल्यात. फर्स्ट ऑफ ऑल एक रीडिंग मिळाली तुम्हाला 96 डिग्री सेल्सिअस, सेकंड रीडिंग मिळाली तुम्हाला 95 डिग्री सेल्सिअस, थर्ड 97, 99, 98 डिग्री सेल्सिअस. हे सगळे काय आहेत, डिग्री सेल्सिअसमध्ये. नाव तुम्ही एक एक्सपेरिमेंट परफॉर्म केला, तुम्हाला 1, 2, 3, 4, 5 व्हॅल्यू मिळाल्या. ह्या व्हॅल्यूलाच काय म्हणणार आहेत तुम्ही, मेजर्ड व्हॅल्यूज. ह्या काय झाल्या तुमच्या मेजर्ड व्हॅल्यूज. तुम्ही त्याला डिनोट करून घ्या. A1, दिस इज युअर A2, दिस इज युअर A3, A4 अँड A5. काही नाही, फक्त मी नंबरिंग केले, जसे व्हेरिएबल घेतला त्याच्यासाठी A1, A2, A3 अप टू A5. A5 पर्यंत का घेतला, तर 5 रीडिंग होत्या, संपला विषय, जास्त लोड नाही घ्यायचं. नाव फर्स्ट रीडिंग, सेकंड रीडिंग, थर्ड रीडिंग, फोर्थ, फिफ्थ. मीन कसा कॅल्क्युलेट करतो आपण, कसला मीन पाहिजे आपल्याला, अरिथमॅटिक मीन. कसला मीन, अरिथमॅटिक मीन. मीन. नाव 2 मुलं आहेत, ठीक आहे. एकाकडं 3 चॉकलेट आहेत. सपोज एका मुलाकडे 3 चॉकलेट आहेत, दुसऱ्या मुलाकडं 6 चॉकलेट आहेत. चलो दुसरा नको, 6 नको. फर्स्टवाल्याकडे 4 आहेत, सेकंडवाल्याकडे 6 आहेत. नो मी जर विचारलं दोघांकडे ॲव्हरेज चॉकलेट किती आहेत, ॲव्हरेज काढताना आपण कसं करायचो, दिस क्वांटिटी प्लस दिस क्वांटिटी डिवायडेड बाय नंबर ऑफ किती मुलं आहेत, कितीमध्ये आपल्याला ॲव्हरेज काढायचं आहे, 2 मुलांमध्ये. 2 मुलांकडे किती किती चॉकलेट आहेत, एकाकडे 4 चॉकलेट, एकाकडे 6 चॉकलेट, डिवायडेड बाय 2, म्हणजे 10 डिवायडेड बाय 2 दॅट विल बी 5 चॉकलेट्स. म्हणजे प्रत्येक मुलाकडे ॲव्हरेजली 5 चॉकलेट आहेत. हे आपण ॲव्हरेज काढताना करायचो. तसंच काहीसं सिमिलर असतं अरिथमॅटिक मीन, म्हणजे अर्थमॅटिक मीन. नाव अर्थमॅटिक मीन कॅल्क्युलेट करताना काय करायचं, समेशन ऑफ नंबर ऑफ रीडिंग डिवायडेड बाय नंबर ऑफ रीडिंग्स. परत सांगतो, समेशन ऑफ नंबर ऑफ रीडिंग डिवायडेड बाय नंबर ऑफ रीडिंग्स. म्हणजे त्याचा अर्थ काय, की बाबा समेशन घ्यायचं आहे. कसलं समेशन, मेजर्ड व्हॅल्यूजचं. किती व्हॅल्यू केल्यात आपण, 5 व्हॅल्यूज मेजर केल्यात. काय करताना, बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर कॅल्क्युलेट करताना. नाव अर्थमॅटिक मीनला काय करायचं आहे, समेशन ऑफ रीडिंग डिवायडेड बाय नंबर ऑफ रीडिंग. समेशन म्हणजेच काय, समेशन करा. समेशन म्हणजेच ॲड. समेशन बघा, सम म्हणजे वेगळा, SUM वेगळा, हे सम पाहिजे आपल्याला. SUM म्हणजेच काय, ॲडिशन करणे. समेशन ऑफ धिस मेजर्ड व्हॅल्यूज. नाव कसं करणार आहे मी या ठिकाणी, थोडंसं ह्याला वर घेतो.
आपण साईन काय दाखवतो, A1, A2, A3, A4, A5. नाउ आय कॅन कॅल्क्युलेट दिस मीन बाय ऑर डिनोटेड दिस ॲज ए मीन. ए मीन, ए व्हेरिएबल आपला आणि त्याचा मीन काढतोय. मग काय सांगितलं, समेशन ऑफ ऑल दीज व्हॅल्यूज म्हणजे A1 प्लस A2 प्लस A3 प्लस A4 प्लस A5 पर्यंतच घ्यायचं आहे. का तर 5च रिडिंग आहेत आपल्याकडं. नाउ डिवायडेड बाय नंबर ऑफ रिडिंग म्हणजे टोटल किती रिडिंग घेतल्यात, 5 करा, डिवायडेड बाय 5. संपला विषय. असंच आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. नाउ टाका व्हॅल्यू 96, 95, 97, 98. टाकला व्हॅल्यूज मी 96, 95, 97, 99, 98. नाउ डिवायडेड बाय नंबर ऑफ व्हॅल्यूज किती आहेत माझ्याकडे, नंबर ऑफ रिडिंग, सेट ऑफ रिडिंग्स किती घेतल्यात मी, 5 रिडिंग्स घेतल्यात. नाउ व्हॉट विल हॅपन, सिम्पली ॲड करा त्यांचे ॲडिशन. ह्यांचे ॲडिशन केलं तर तुम्हाला मिळेल 485 डिवायडेड बाय 5. ह्याचं कॅल्क्युलेशन पुढं परफॉर्म करा तर तुम्हाला मिळेल 97. यू विल गेट द आन्सर 97. आता हे काय झालं, मीन व्हॅल्यू झाली. कशाचं मीन झालं, ह्या 5 रिडिंगचं मीन झालं. येतं का लक्षात, 5 रिडिंग्सचं ते मीन झालं. नाउ ह्याला काय म्हणणार आहे मी, ए मीन. ए मीन म्हणजेच काय करायचं, सिम्पली अर्थमॅटिक मीन घ्यायचं. अर्थमॅटिक मीन घेताना कसं करायचं, किती रिडिंग दिल्यात त्यांची सरसकट ॲडिशन करायची, डिवायडेड बाय नंबर ऑफ रिडिंग्स. 5 रिडिंग घेतल्या होत्या, त्यांची ॲडिशन डिवायडेड बाय 5. संपला विषय. दिस इज युअर सिम्पल मीन और सिम्पली यू कॅन से दॅट अर्थमॅटिक मीन. नाउ थोडंसं पुढं जाऊयात. आता काय करायचं आपल्याला, ॲब्सोल्यूट एरर कॅल्क्युलेट करायचं आहे. ॲब्सोल्यूट एरर. ॲब्सोल्यूट एरर कॅल्क्युलेट करताना काय येतं शब्दामध्ये, हे बघा, ॲब्सोल्यूट एरर. जिथं जिथं एरर येणार आहे तिथं तिथं काय मिळणार आहे, मला डिफरन्स मिळणार आहे. पण त्याआधी ह्याचा एक छोटासा जनरल फॉर्म्युला सांगतो. हे बघा, इथं कशा रिडिंग आहेत, अप टू 5 पर्यंत रिडिंग आहेत. ह्याची व्हॅल्यू इकडं लिहून घेतो मी कोपऱ्यात कुठेतरी. ए मीन किती मिळालं आहे मला, ए मीन इज इक्वल टू 97. नाव आणि ह्या माझ्या काही व्हॅल्यूज होत्या त्या आपण कडे लिहून घेतो. नंतर हे रब केल्यावर माझ्याकडे राहतील व्हॅल्यूज 95, 97, 99, 98. ह्या काही व्हॅल्यूज होत्या रिडिंग घेतलेल्या मी. नाव ह्याचा जनरल फॉर्म्युला कसा लिहू शकतो मी, सपोज n नंबर ऑफ रिडिंग घेतल्यात मी. आत्ता फक्त 5 घेतल्या होत्या पण n नंबर ऑफ रिडिंग घेतल्या म्हणजे तिथं काय येणार आहे, इथं काय लिहू शकतो मी, हे बघा, A1 प्लस A2 प्लस A3 प्लस अप टू AN लिहू शकतो का, हो लिहू शकतो. का तर नंबर ऑफ रिडिंग घेतलाच, n नंबर ऑफ रिडिंग म्हणजे इन्फिनाईटपर्यंत मी रिडिंग घेतलं. मग इन्फिनाईटसाठी काय करणार मी, nth टर्म आपण ह्याच्यात झालेला आहे आपल्याला AP मध्ये अर्थमॅटिक मीन. अर्थमॅटिक मीनमध्ये काय घ्यायचो आपण, n नंबर ऑफ टर्म, TN काढायचो, nth टर्म किंवा SN, सम ऑफ nth टर्म. तसंच काय झालं, हे माझं nth रिडिंग घेतल्यात मी, त्यासाठी काय आली AN डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ रिडिंग किती आहेत माहीत नाहीत मला, पण n नंबर ऑफ रिडिंग घेतल्यात, सो डिवायडेड बाय n. नाव आता त्यांची ॲडिशन काय आली होती रे मग अशी, 485 डिवायडेड बाय 5. मी ह्याला असं लिहू शकतो का, 1/5 इंटू 485 ऑब्वियसली लिहू शकतो, कारण ह्याचा अर्थच हा बनतो. सेम या ठिकाणी सगळ्यांचा डिनॉमिनेटर काय कॉमन n आहे, सो आय कॅन टेक धिस n आउट. नाव समेशन ऑफ, ह्याच चिन्हाला काय म्हणतो आपण, समेशन ऑफ. समेशन ऑफ, पण कशाचं समेशन करायचं आहे आपल्याला, तर बघा AI. आता A आणि I काय, आता जसं nth टर्म होतं तसं कसं लिहिलं आपण AN, तसंच AI. नाउ दिस I परफॉर्म्स फ्रॉम I इज इक्वल टू 1 अप टू n. ह्याचाच अर्थ काय, हे बघा, आयच्या व्हॅल्यूमध्ये काय टाकायचं मला, 1 पासून nth टर्मपर्यंत, समेशन ऑफ 1 पासून nth टर्ममध्ये. मग काय टाकलं, आयच्या जागी पहिल्यांदा 1, नंतर 2, 3 डॅश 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 अप टू nth. म्हणजे हे काय झाले, अप्पर अँड लोअर लिमिट झाले. हे बघा, हेच जर मी असं लिहिलं, समेशन ऑफ AI अप टू I1. नाउ इफ आय राईट धिस ॲज समेशन ऑफ AI फ्रॉम I इज इक्वल टू 1 to 3, मग ह्याला मी कसं लिहू शकतो की बाबा किती टर्म्ससाठी समेशन करायचं आहे, आयच्या जागी फक्त 1
फ्रॉम 1 to 3 म्हणजे 1 आणि 3 टाकायचं नाही आहे, मधल्या पण क्वांटिटी उचलायच्यात. म्हणजे कसं येणार आहे आयच्या जागी 1 टाकलं प्लस त्याच्यामध्ये काय I2 प्लस I3. हेच जर इथं मी 5 टाकलं तर काय येणार आहे, इथं 5 टाकलं तर A4 प्लस A5. म्हणजेच काय समेशन घ्यायचं आहे. आणि हे काय झाले अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट, म्हणजे हे फर्स्ट टर्म आणि ही असली लास्ट टर्म, त्याच्यामधल्या सगळ्या टर्म तुम्हाला घ्याव्या लागतील. तसंच an पर्यंत आहे, याचा अर्थ काय किंवा फर्स्ट टर्म 1 आहे, सो I इज इक्वल टू 1 आणि लास्ट टर्म काय तुमची n आहे. मधल्या पूर्ण सर्व टर्म्स तुम्ही त्यांचं समेशन करणार आहेत. आणि त्याच्यासाठी काय समेशन ऑफ AI फ्रॉम I इज इक्वल टू 1 टू अप टू n. नाउ this is the general formula for A mean, that is arithmetic mean साठी हा जनरल फॉर्म्युला झाला. बघून घाबरून जायचं नाही आहे, हा फॉर्म्युला असं कुठे जास्त यूज करणार नाही आहे. आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना डिरेक्टली कॅल्क्युलेशन बघणार आहोत. सो सांगितलं नेमकं की बाबा हे काय असतं ना. या पुढं काय ॲब्सोल्यूट एरर. काय नाऊ वी आर एंटरिंग इन टू द एरर टॉपिक. हे काय झालं आत्तापर्यंत फक्त मीन काढलं मी, दिलेल्या मेजर्ड क्वांटिटीचं किंवा मी ज्या एक्सपेरिमेंट करताना व्हॅल्यू ह्या 5 काढल्यात त्यांचं काय केलं फक्त मी मीन घेतलं, संपला विषय. किती आलं मीन माझं, मीन आलं 97. नाव आता बघा पुढं ॲब्सोल्यूट एरर. व्हॉट इज ॲब्सोल्यूट एरर? वी नो दॅट एरर म्हणजे काय, एरर इज सिम्पली डिफरन्स बिटवीन ट्रू व्हॅल्यू अँड मेजर्ड व्हॅल्यू. एरर फक्त एररचा अर्थ काय असतो की बाबा जी आयडियल ट्रू व्हॅल्यू आलेली आहे एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू आधीचीच मायनस आपण जी मेजर केली आहे ती व्हॅल्यू घेत असतो आपण. ठीक आहे, एवढं बेसिक मला पण माहिती आहे. पण ॲब्सोल्यूट एरर करताना काय करायचं, तर ॲब्सोल्यूट एरर इज सिम्पली द डिफरन्स बिटवीन मीन मायनस आवर फर्स्ट रिडिंग. आणि त्यांचं काय घ्यायचं आहे, मॅग्निट्यूड घ्यायचं आहे. मॅग्निट्यूड म्हणजे फक्त आणि फक्त मला एक आकडा पाहिजे, साईनशी घेणं देणं नाही आहे. कळतं आहे, साईनशी घेणं देणं नाही आहे. म्हणजेच सपोज ह्याच्यामध्ये काय असं जर आलं पुढं जाऊन कॅल्क्युलेशन करताना की बाबा 3 - 5 इज इक्वल टू काय येणार आहे, मॉडमध्ये -2. मॉडचा अर्थ काय असतो मॅथमॅटिक्समध्ये शिकणार आहे, पण आपण बेसिक तुम्हाला माहीत असावं म्हणून मॉडमध्ये प्लस असू द्या किंवा मायनस असू द्या, तुमचं आन्सर फायनल आन्सर हे नेहमी पॉझिटिव्ह असतं. दॅट इज 2 आन्सर मिळणार आहे. तिथं आतमध्ये जरी निगेटिव्ह 2 असलं, मॉडच्या बाहेर मॉड काढल्यावर त्याचं काय मिळतं +2. न काय सांगितलं, मीन इज सिम्पली डिफरन्स, एरर इज सिम्पली डिफरन्स. आणि इथं ॲब्सोल्यूट एरर म्हणजे काय, अर्थमॅटिक मीन मायनस ऑर फर्स्ट रिडिंग अँड इट इज डिनोटेड बाय डेल्टा. हा डेल्टा साईन नेमकं काय असतं ते सांगतो का. हा असा छोटासा ट्रायंगल काढायचा आणि A1 साठी. ह्याचा अर्थ काय, ॲब्सोल्यूट एरर फॉर फर्स्ट रिडिंग. काय ॲब्सोल्यूट एरर फॉर फर्स्ट रिडिंग कशी घ्यायची, सिम्पल आहे, मॉडमध्ये लिहायचं A मीन मायनस आवर फर्स्ट रिडिंग. याचा अर्थ काय केलं, मी फर्स्ट रिडिंग जी घेतली होती, माझी फर्स्ट रिडिंग काय 96 डिग्री सेल्सिअस. 96 डिग्री सेल्सिअसला मी कशातून मायनस करणार आहे, ए मीन. काय आलं माझं ए मीन 97. कळतं आहे, 97 - 96 इज इक्वल टू काय मिळालं मला 1. नो तसंच जर तुम्ही डेल्टा A2 साठी केलं म्हणजेच ॲब्सोल्यूट एरर फॉर सेकंड रिडिंग, मग काय करणार आहे तुम्ही, ए मीन दॅट इज 97 - 95 दॅट विल बी 2. हेच करायचं आहे, लक्षात घ्या. ए मीन मायनस तुमची जी रिडिंग आली तीच घ्यायची. तुम्ही जर नेक्स्ट पेज नंबर 10 वर जर सॉल्ट एक्झाम्पल बघितलं तर चुकीचं केलं आहे, A1 - ए मीन घेतलं आहे, तसं नाही आहे. काय करायचं, ए मीन मायनस A1. पुस्तकातच एवढं खंडीभर चुकत, आपण कसं मग सगळं जमलिंगच होणार आहे. सो सेकंड रिडिंगसाठी हे आलं. थर्ड रिडिंगसाठी काय येणार आहे, A3 इज इक्वल टू ए मीन दॅट इज 97 - 97 दॅट विल बी इक्वल टू 0. काय आलं 0 प्लस A4 म्हणजे 4 साठी डेल्टा A3 डेल्टा A4 म्हणजेच काय ॲब्सोल्यूट एरर फॉर फोर्थ रिडिंग. काय करणार आहे 97 दॅट इज मीन व्हॅल्यू ऑफ ए मीन मायनस आवर फोर्थ रिडिंग दॅट इज 99. आता बघा इथं काय व्हायला लागलं आहे, आन्सर आपलं -2 येणार आहे. काय येणार आहे -2. मॉडमध्ये -2 म्हणजे बाहेर काढल्यावर फक्त 2. आणि A5 दॅट इज फिफ्थ रिडिंगसाठी A5 डेल्टा A5 काय येणार आहे, डेल्टा A5 मॉडमध्ये
97 दॅट इज मीन व्हॅल्यू मायनस फिफ्थ रीडिंग काय 98 म्हणजेच -1 बाहेर काढलं की 1. नाव काय काय व्हॅल्यू मिळाल्या रे मला 1 2 0 2 1. नाव हे काय झालं आपलं ॲब्सोल्यूट एरर. काय सांगितलं ॲब्सोल्यूट एरर. सिम्पली ॲब्सोल्यूट एरर मीन्स इट इज द डिफरन्स बिटवीन आणि काय करायचं डिफरन्स बिटवीन ए मीन अँड युअर मेजर्ड व्हॅल्यू. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल कसं जायचं सांगतो. क्वेश्चन स्टार्ट केला की तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल अर्थमॅटिक मीन घ्यायचा, नंतर ॲब्सोल्यूट एरर कॅल्क्युलेट करायचा, नंतर मीन ॲब्सोल्यूट एरर घ्यायचा. नाव येऊयात आता मीन ॲब्सोल्यूट एररकडं. पण हे काय आलं ए मीन मायनस युअर दॅट रीडिंग वॉट एव्हर इट मे बी. म्हणजे फर्स्ट रीडिंगसाठी थर्ड रीडिंगसाठी जसं कॅल्क्युलेशन केलं सेम तुम्ही घेऊ शकता. नो आता काय मिळालं 1 2 0 2 1. इथं खूप छोटंसं ह्याच्यात लिहितो किंवा मला ॲब्सोल्यूट एरर जे मिळालं ॲब्सोल्यूट एरर 2 1 0 1 2 असं काहीतरी मिळालं. ह्या 5 व्हॅल्यू मिळाल्यात. नो आता मीन ॲब्सोल्यूट एरर काय करणार आहेत आपण. मीन ॲब्सोल्यूट एरर नावातच आहे. थर्ड टर्म काय सांगतोय मी मीन ॲब्सोल्यूट एरर. एकच मिनिट हे पुसतो. आतापर्यंत काय बघितलं ॲब्सोल्यूट एरर. हे बघा ॲब्सोल्यूट एरर. ना ह्याचं काय करायचं आहे आपल्याला सिम्पली मीन घ्यायचं आहे. म्हणजेच काय मिळणार आहे मला मीन ॲब्सोल्यूट एरर. आता मीन ॲब्सोल्यूट एरर कसं कॅल्क्युलेट करणार आहे आपण नंबर ऑफ व्हॅल्यूज समेशन ऑफ नंबर ऑफ एरर डिवायडेड बाय नंबर ऑफ एरर. याचा अर्थ सांगतो या इकडे डेल्टा A1 प्लस डेल्टा A2 प्लस डेल्टा A3 प्लस डेल्टा A4 कितीपर्यंत लिहायचं आहे 5 पर्यंत. का तर 5च रीडिंग आहेत डिवायडेड बाय मीन जसं घेतलं होतं सेम तसंच आहे. फक्त कशाचं मीन घेतोय हे बघा मीन घेतोय पण कशाचं घेतोय ॲब्सोल्यूट एररचं. हे आपल्याकडे ॲब्सोल्यूट एरर आहेत 5 त्यांचं मीन काढतोय फक्त. घ्या डिवायडेड बाय किती 5. नाव दिस इज डिनोटेड बाय डेल्टा ए आणि छोट्या अक्षरात असं मीन. याचा अर्थ काय मीन ॲब्सोल्यूट एरर. काय मीन ॲब्सोल्यूट एरर. नाव आता ह्याच्या पुढं कसं कॅल्क्युलेशन करणार आहे. ह्या माझ्याकडे व्हॅल्यू आहेत ॲब्सोल्यूट एररच्या. ह्यांचं समेशन घ्यायचं म्हणजे 2 + 1 + 0 + 1 + 2. नाव डिवायडेड बाय नंबर ऑफ रीडिंग्स किती आहेत 5. करा कॅल्क्युलेशन 2 + 1 3 4 6 7 काय 3 आणि 3 6 नाही 3 आणि 3 6 दॅट इज 6 डिवायडेड बाय 5. ह्याचं कॅल्क्युलेशन करून बघा तुम्हाला मिळाल 1.2. म्हणजेच मला डेल्टा ए मीन दॅट इज मीन ॲब्सोल्यूट एररची व्हॅल्यू काय मिळाली की 1.2. इथे लिहितो डेल्टा ए मीन इज इक्वल टू काय व्हॅल्यू मिळाली मला 1.2. नाव आता येऊयात ह्याचा जनरल फॉर्म्युला कसा लिहू शकतो मी. जसं आता मग अशी समेशनसाठी लिहिला होता तसा सेम जनरल फॉर्म्युला ह्याच्यासाठी कसा लिहू शकतो. तर इथं लिहितो कोपऱ्यात 1.2 आवर डेल्टा ए मीन इज इक्वल टू 1.2. नाव सपोज ह्याच्या 5 रीडिंग आहेत त्याच्याऐवजी मी काय केलं n नंबर ऑफ रीडिंग घेतला. किती n नंबर ऑफ रीडिंग. म्हणजेच काय येणार आहे डेल्टा A1 प्लस डेल्टा A2 प्लस डॅश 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 अप टू डेल्टा AN. n नंबर ऑफ रीडिंग घेतलं त्यासाठी n नंबर ऑफ माझे मीन ॲब्सोल्यूट एरर मिळणार आहेत. n नंबर ऑफ रीडिंग म्हणजे डिवायडेड बाय किती करावं लागेल नंबर ऑफ टर्म्स दॅट इज n नंबर ऑफ टर्म्स. नाव ह्याचा जनरल फॉर्म्युला कसा लिहू शकतो मी 1 बाहेर काढा दॅट इज 1/n समेशन ऑफ कशाचं समेशन घ्यायचं आहे डेल्टा एचं घ्यायचं आहे. पण कुठून कुठपर्यंत घ्यायचं आहे फ्रॉम 1 to n. आता जसं सांगितलं होतं कुठून कुठपर्यंत लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट i इज इक्वल टू 1 अप टू i इज इक्वल टू n. दिसतंय का आयच्या जागी 1ची व्हॅल्यू टाका नंतर फ्रॉम 1 अप टू n जायचं आहे तुम्हाला 1 2 3 4 5 अप टू n टर्म. इथं फक्त आयची व्हॅल्यू चेंज होत जाणार आहे. संपला विषय. दिस इज अवर डेल्टा ए मीनचा जनरल फॉर्म्युला. दिस इज द जनरल फॉर्म्युला फॉर डेल्टा ए मीन दॅट इज मीन ॲब्सोल्यूट एररचा हा तुम्हाला मिळणारा जनरल फॉर्म्युला आहे. काहीच नाही आहे गडबडून जायचं नाही आहे. समेशनचा अर्थ सांगितला आहे अप्पर लिमिट लोअर लिमिट आणि कशा टर्म्स चालतात. नाव आलो आपण आत्तापर्यंत काय काढलं मीन काढलं देन ॲब्सोल्यूट एरर काढला. ॲब्सोल्यूट एरर म्हणजे काय होता डिफरन्स होता फक्त मीन व्हॅल्यू आणि मेजर्ड व्हॅल्यू. देन वी कॅल्क्युलेटेड डेल्टा ए मीन दॅट इज मीन ॲब्सोल्यूट एरर. काय काढलं मीन ॲब्सोल्यूट एरर. नाव वी आर गोइंग टू सी रिलेटिव्ह एरर. काय कॅल्क्युलेट करायचं आता रिलेटिव्ह एरर.
ना बघ, रिलेटिव्ह एरर इज सिम्पली द रेशो ऑफ रिलेटिव्ह एरर इज सिम्पली रेशो ऑफ कोणाचा रेशो आहे, रेशो ऑफ डेल्टा ए मीन टू द ए मीन. याचा अर्थ काय, रिलेटिव्ह एरर इज द रेशो ऑफ मीन ॲब्सोल्यूट एरर टू द मीन एरर. दिस इज द सिम्पली रेशो. कळत आहे, काहीच नाही केलं मी, फक्त ए मीन, सॉरी, दिस इज द फॉर्म्युला. रिलेटिव्ह एरर आपण असंच कॅल्क्युलेट करतो, संपला विषय. आता टाकून द्या व्हॅल्यू, आल्यात माझ्याकडे व्हॅल्यू 1.2 आणि ए मीन किती आहे 97, म्हणजेच 1.2 डिवायडेड बाय 97. कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला आन्सर मिळणार आहे 0.0124. असं डॅश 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 पुढं डेसिमल चालतच राहतात. पण 9 मला इथपर्यंतच व्हॅल्यू घ्यायची. किती घेतली, 1.2 डिवायडेड बाय 97. तात्पुरतं कॅल्क्युलेटर करा, नंतर आपण लॉग टेबल शिकणार आहोत. पण आता काय होतं या ठिकाणी, ए मीन, डेल्टा ए मीन डिवायडेड बाय ए मीन. डेल्टा ए मीन म्हणजेच काय, मीन ॲब्सोल्यूट एरर डिवायडेड बाय ए मीन म्हणजेच काय, सिम्पली अर्थमॅटिक मीन. करा कॅल्क्युलेशन, व्हॅल्यू मिळाली. दिस इज सिम्पली रिलेटिव्ह एरर. ह्याच्यावर डिपेंड असतो आपला पर्सेंटेज एरर, शॉर्टमध्ये लिहितो पर्सेंटेज एरर. नाउ व्हॉट इज पर्सेंटेज एरर, सिम्पली दिस इज द रिलेटिव्ह एरर इंटू 100. रिलेटिव्ह एरर इंटू 100, दॅट इज द प्रोडक्ट ऑफ रिलेटिव्ह एरर इंटू 100. काय करायचं तुम्हाला, जो रिलेटिव्ह व्हॅल्यूची मला रिलेटिव्ह एररची व्हॅल्यू मिळणार आहे त्याला इंटू 100 करून द्या, तुम्हाला पर्सेंटेज एरर मिळणार आहे. म्हणजे काय केलं आहे, फक्त रिलेटिव्ह एररचा पर्सेंटेज काढला, संपला विषय. 0.0124 इंटू 100, दॅट इज काय येणार आहे, मला आन्सर काय मिळणार आहे इथं 2. आता इंटू 100 केलं आहे म्हणजेच डेसिमल पॉईंट 2 राईट साईडला शिफ्ट होतो. हे बघा, एक मिनिट, 2.3 इंटू 10 केलं तर मला काय मिळतं 23. आणि इथंच सपोज 23 डिवायडेड बाय 10 केला, मल्टिप्लाय नाही डिवाइड केलं तर काय होतं, डेसिमल पॉईंट लेफ्टला सरकतो म्हणजे 2.3. 2.3 डिवायडेड बाय 100 केलं तर काय होणार आहे, 2 डेसिमल अजून सरकणार आहेत 0.023. कळतं कॅल्क्युलेशन. डिवाइड केलं की लेफ्टला जायचं, मल्टिप्लाय केलं की राईटला जायचं. बेसिक आहे, फक्त शिकलो आपण 10वीला. न आता डेसिमल पॉईंट कुठं शिफ्ट होणार आहेत, राईट साईडला. किती ना, 2. दॅट इज काय येणार आहे 1.2, 1.24%. दिस इज ऑलवेज अ पर्सेंटेज एररचा फॉर्म्युला काय बनला आहे, रिलेटिव्ह एरर इंटू 100. म्हणजे मी इथं असं लिहू शकतो का, की बाबा डेल्टा ए मीन डिवायडेड बाय ए मीन इंटू 100. संपला विषय. हा काय मिळाला मला फॉर्म्युला फॉर पर्सेंटेज एरर. आता क्विक रिव्हिजन मारू, मग तुम्हाला गोष्टी कळतील केव्हा नेमकं कशा घडत आहेत. आणि ह्याचं रिप्रेझेंटेशन कसं करायचं हे पण सांगणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल रिप्रेझेंटेशन बघून घेऊ की बाबा काय करायचं रिप्रेझेंटेशनमध्ये. इन रिप्रेझेंटेशन यू कॅन राईट दिस व्हॅल्यू ॲज, म्हणजे ह्या जे मेजर्ड व्हॅल्यू आहेत त्या मी जी फायनल जे आन्सर येणार आहे त्याच्यात कसं लिहू शकतो, ए मीन प्लस मायनस डेल्टा ए मीन. याचाच अर्थ काय, मीन व्हॅल्यू काय आली माझी 97 प्लस मायनस डेल्टा ए मीन दॅट इज मीन ॲब्सोल्यूट एरर किती आला 1.2. म्हणजे ज्या माझ्या रीडिंग्स आहेत त्यांची व्हॅल्यू कुठं लाय करते तर 97 प्लस मायनस 1.2. याचा अर्थ काय, मिनिमम व्हॅल्यू किती असणार आहे 97 मायनस 1.2 अँड मॅक्सिमम व्हॅल्यू असणार आहे 97 प्लस 1/2. यामध्ये माझी व्हॅल्यू जे आन्सर आहे ते लाय करणार आहे. हे जे आहेत ते काय एरर आहेत, काय आहेत एरर आहेत. ए मीन म्हणजे सिम्पली आपला अर्थमॅटिक मीन आहे, बट डेल्टा ए मीन म्हणजे मीन ॲब्सोल्यूट एरर. बस तसंच मला कॅल्क्युलेट करायचं होतं. वी कॅल्क्युलेटेड दिस आणि व्हॅल्यू कॅल्क्युलेट करून माझ्या 2 व्हॅल्यू मिळतात. म्हणजे जे फायनल आन्सर मिळणार आहे मला विथ इन्क्लुडिंग एरर काय मिळत आहे 97 प्लस मायनस 1.2. 97 प्लस मायनस 1.2. प्लस मायनस याचा अर्थ काय, आपण रूट घेताना करायचं बघा, √4 इज इक्वल टू काय लिहायचो प्लस मायनस 2. याचाच अर्थ प्लस 2चा स्क्वेअर पण 4 येतो, मायनस 2चा स्क्वेअर पण 4च यायचा. नो म्हणजे ह्याच्यात 2 व्हॅल्यू मिळायच्या मला. तशात मला इथं पण 2 व्हॅल्यू मिळाल्यात. त्या कशा, आता इथं जर कॅल्क्युलेशन केलं तर काय मिळतं आहे 95.8 ही झाली त्याची मिनिमम व्हॅल्यू अँड मॅक्सिमम व्हॅल्यू कुठपर्यंत जाणार आहे 98 आणि 98.2 पर्यंत. कळतं का, खूप सिम्पल आहे, काहीच नाही आहे त्याच्यात. काय केलं मी फक्त सबस्ट्रॅक्शन केलं ह्यांचं 97.1.2
97 minus 1.2 95.8 आणि 97 प्लस 1.2 98.2. म्हणजे जर मला बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर आहे त्याचा आन्सर कशामध्ये लाय होतं आहे, या दोन क्वांटिटीजमध्ये लाय होत आहे. असं आपण प्रिसाईज व्हॅल्यू नाही कॅल्क्युलेट केली, बट विथ इन्क्लुडिंग एरर मला या दोन व्हॅल्यू मिळाल्या आहेत. आता या आता परत एकदा छोटीशी रिव्हिजन मारू आणि एक सॉल्ड एक्झाम्पल बघू. आपण एक्सरसाइज पण सॉल्व करणार आहोत, पण फर्स्ट ऑफ ऑल ताजा शिकलं आहे, ताजा एक्झाम्पल घ्या ना. फर्स्ट ऑफ ऑल रिव्हिजन मी काय केलं, फर्स्ट ऑफ ऑल रिडिंग्स घेतल्या. कशा घेतल्या, त्यांना व्हेरिएबल काय केलं, A1 A2 A3 A4 जेवढ्या रिडिंग घेतलं तेवढं. त्यांचं फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कॅल्क्युलेट द अर्थमॅटिक मीन. काय काढायचं आहे, अरिथमॅटिक मीन कॅल्क्युलेट करायचं आहे. अर्थमॅटिक मीन म्हणजेच काय, समेशन ऑफ दोज मेजर्ड व्हॅल्यूज डिवायडेड बाय नंबर ऑफ टर्म. म्हणजे A1 प्लस A2 प्लस A3 प्लस A4 डिवायडेड बाय 4. हे होतं सिम्पली अर्थमॅटिक मीन. ह्याला मी कसं शो केलं, स्मॉल a आणि इथं छोट्याशा ह्याच्यात मीन लिहिलं. सेकंड काय बघितलं आपण, ॲब्सोल्यूट एरर. काय बघितलं, ॲब्सोल्यूट एरर. इथून आपली एक्झॅक्ट एररची स्टार्टिंग झाली. आतापर्यंत फक्त मीनच कॅल्क्युलेट केलं होतं. ॲब्सोल्यूट एरर इज सिम्पली मॅग्निट्यूड ऑफ मॅग्निट्यूड म्हणजे मॉड आहे. मला सायन्सची घेणं नाही आहे, फक्त मी काय करणार आहे, मॉडमध्ये व्हॅल्यू टाकणार आहे. डिफरन्स ऑफ ए मीन मायनस युअर मेजर्ड व्हॅल्यू जी काय असेल ती. दिस इज युअर ॲब्सोल्यूट एरर. थर्ड काय शिकलो आपण, मीन ॲब्सोल्यूट एरर. काय, मीन ॲब्सोल्यूट एरर. त्यामध्ये काय बघितलं, सिम्पली जेवढे काही माझ्या ॲब्सोल्यूट एररच्या व्हॅल्यू आल्यात डिवायडेड बाय नंबर ऑफ व्हॅल्यूज. म्हणजेच डेल्टा A1 प्लस डेल्टा A2 प्लस डेल्टा A3 दोनच व्हॅल्यूसाठी घेऊयात, डिवायडेड बाय 2. जेवढा टर्म डिवायडेड बाय नंबर ऑफ टर्म्स करायचा. आता ॲब्सोल्यूट एरर इज डिनोटेड बाय सिम्पली डेल्टा. आणि ज्या टर्मसाठी काढले, सेकंड रिडिंग थर्ड रिडिंगसाठी काढलं तर डेल्टा A2 डेल्टा A3. डेल्टाचं मिनिंग काय सांगितलं, डिफरन्स. इट इज द डिफरन्स म्हणजे काय, सबस्ट्रॅक्शन आहे ते नेमकं. नाव फोर्थ काय बघितलं, रिलेटिव्ह एरर. हे आत्ताच बघून घ्या, कारण कॉम्पिटेटिव्हमध्ये सुद्धा ह्याच्यावरचे क्वेश्चन विचारले जातात. ते नेक्स्ट लेक्चरमध्ये, पण तुमचा बेस आत्ताच क्लिअर झाला पाहिजे. कॉम्बिनेशन ऑफ एररमध्ये आपण बघणार आहे ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. रिलेटिव्ह एरर म्हणजेच काय होतं, इट इज द रेशो ऑफ डेल्टा A मीन डिवायडेड बाय A मीन. आता डेल्टा A मीन म्हणजेच काय तुमचं, सिम्पली मीन ॲब्सोल्यूट एरर इज डिनोटेड बाय डेल्टा A मीन. डेल्टा A मीन काढायचं डिवायडेड बाय अर्थमॅटिक मीन, जे पहिलं काढलं होतं त्याला आपण रिलेटिव्ह एरर म्हणतो. आणि पर्सेंटेज एरर म्हणजेच काय होतं, सिम्पली रिलेटिव्ह एरर इंटू 100 करायचं. काय करायचं, रिलेटिव्ह एरर इंटू 100. हे झालं क्विक रिव्हिजन. आता येऊयात सॉल्ड एक्झाम्पलकडं. पेज नंबर 10. यू हॅव गिवन दॅट. पेज नंबर 10वर तुम्हाला एक क्वेश्चन दिला आहे, जो की बुकमध्ये थोडंसं प्रिंट मिस्टेक झाली आहे, तेही सांगतो काय चुकलं आहे. पेज नंबर 10, सॉल्ड एक्झाम्पल ऑन एस्टिमेशन ऑफ एरर. या फर्स्ट ऑफ ऑल, द रेडियस ऑफ स्पेअर मेजर्ड रिपीटेडली yield व्हॅल्यूज आर. जाऊया. आता मी स्पेअरचा रेडियस मेजर करत होतो. रेडियस स्पेअरचा मेजर करण्यासाठी मी काय यूज करणार आहे, तर वर्नियर कॅलिपर यूज करणार आहे. मग त्याच्या एकच रिडिंग घेऊ शकत नाही मी, आणि एकाच रिडिंगवर एक्झॅक्ट रिझल्ट नाही देऊ शकत, की बाबा एकदा मेजर केली तीच एक्झॅक्ट व्हॅल्यू असेल. तर मी काय केलं, रिपीटेटिव्ह रिडिंग्स घेतल्या, मग त्यांना yield मिळाली. yield म्हणजे काय, सिम्पली रिडिंग्स किती मिळाल्यात आणि कशा मिळाल्यात त्याचं हे प्रोपोर्शन. 5 पॉईंट फर्स्ट ऑफ ऑल लिहूयात डायरेक्टली, गिवन दॅट. असं मस्तपैकी गिवन वगैरे तुम्ही लिहू शकता. A1 म्हणजे फर्स्ट रिडिंग काय मिळाली आहे मला, 5.63 मीटर्स. सेकंड रिडिंग काय, A2 इज इक्वल टू 5.54 मीटर. A3 इज इक्वल टू 5.44 मीटर्स. A4 इज इक्वल टू 5.40 मीटर and A5 is equal to 5.35 meters. Now, determine the most probable value of radius and mean absolute, relative and percentage error. Means we have to calculate all these value.
फर्स्ट ऑफ ऑल काय कॅल्क्युलेट करावं लागेल, मीन, देन ॲब्सोल्यूट एरर, देन मीन ॲब्सोल्यूट एरर, रिलेटिव्ह एरर, पर्सेंटेज एरर, सगळं कॅल्क्युलेट करायचं आपल्याला. या आता फर्स्ट ऑफ ऑल काय करावं लागेल मग तुम्हाला, मीन काढायचं, त्याशिवाय मला पुढचे कॅल्क्युलेशन येतच नाहीत. नाव ए मीन म्हणजेच काय, समेशन ऑफ ऑल टर्म्स डिवायडेड बाय नंबर ऑफ टर्म्स. म्हणजे समेशन म्हणजेच काय करावं लागेल, A1 प्लस A2 प्लस A3 प्लस A4 प्लस A5. का 5 पर्यंत, तर 5 टर्म आहे, डिवायडेड बाय 5 मीन्स टाका व्हॅल्यूज 5.63 प्लस 5.54 प्लस 5.44 प्लस 5.40 प्लस 5.35 डिवायडेड बाय 5. ह्यांचं जर ॲडिशन केलं तर तुम्हाला मिळणार आहे, ह्यांचं ॲडिशन करून घ्या, तुम्हाला एक व्हॅल्यू मिळेल, डिवायडेड बाय 5 करून टाका. यू ॲडेड दिस 5 टर्म्स, तुम्हाला कॅल्क्युलेशन ह्याचा आन्सर काय मिळणार आहे, 27.36 डिवायडेड बाय 5. ह्याचं कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला व्हॅल्यू मिळेल, दॅट इज 5.472 मीटर्स. कॅल्क्युलेशनचा भाग आहे, फक्त आपण बाकीच्या कन्सेप्ट क्लिअर करून घेऊयात की कसं चालतंय. नो, मला काय मिळालं आत्ताशी, फक्त मला ए मीन मिळालं, म्हणजेच अर्थमॅटिक मीन मिळालं. मीन इज इक्वल टू काय आले व्हॅल्यू, 5.472 मीटर्स, 5.472 मीटर्स. नाउ व्हॉट वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट, ॲब्सोल्यूट एरर. ह्यांनी डायरेक्ट जम्प केलं आहे मीन ॲब्सोल्यूट एररवर, पण आपण जम्पलिंग कॅल्क्युलेशनमध्ये जम्पलिंग न करता ॲब्सोल्यूट एरर कॅल्क्युलेट करू, आणि देन वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट मीन ॲब्सोल्यूट एरर. सो फर्स्ट ऑफ ऑल ॲब्सोल्यूट एररसाठी फॉर्म्युला काय, A1. ॲब्सोल्यूट एरर कसं दाखवतो आपण, सिम्पली डेल्टा या साईननं दाखवतो, दॅट इज डिफरन्स बिटवीन, कशातलं डिफरन्स असतं, मीन व्हॅल्यू मायनस फर्स्ट रिडिंग जी काय असेल ती. मीन व्हॅल्यू किती आहे आपली आता, 5.4 मॉडमध्ये 5.472 मायनस फर्स्ट व्हॅल्यू दॅट इज 5.63. नो, आता एक नीट लक्ष द्या, बुकमध्ये त्यांनी काय केलं आहे, 5.63 मायनस मीन घेतला आहे, ह्यांनी जरा उलटं केलं आहे, पण एक्झॅक्ट आन्सर कसं काढायचं आहे, फॉर्म्युला काय सांगतो, डिफरन्स बिटवीन ए मीन मायनस वॉट एव्हर युअर रिडिंग इज. नो, ए मीन काय आलं तुमचं, 5.472 मायनस फर्स्ट रिडिंग दॅट इज 5.63. ह्याचं कॅल्क्युलेशन येतं आहे 0.158, दॅट इज डेल्टा A1 मिळालं. तसंच मला अप टू डेल्टा A5 कॅल्क्युलेट करायचं आहे. काय करायचं आहे, डेल्टा A5. पेशन्स ठेवा, कॅल्क्युलेशन करत राहा, येऊन जाईल. ए मीन मायनस A2 फॉर सेकंड रिडिंग, मग मीन किती आला आहे माझा, 5.472 मायनस सेकंड रिडिंग काय, 5.54 इज इक्वल टू, ह्याचं कॅल्क्युलेशन येणार आहे तुमचं 0.068. हे व्हॅल्यू मी आधीच कॅल्क्युलेट केल्यात का, तर परत इथं जर कॅल्क्युलेट करत बसलो अजून व्हिडिओ मोठा होईल. डेल्टा A3, ए मीन मायनस A3 दॅट इज, ए मीन किती आहे 5.472 मायनस 5.44. ह्याचं कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला आन्सर मिळून जाईल, दॅट इज 0.032. नाव नेक्स्ट डिरेक्टली आन्सर लिहितो, तुम्ही कॅल्क्युलेशनचं घरी करू शकता. ए मीन मायनस A3 दॅट इज 5.472 मायनस फोर्थ रिडिंग चालू आहे आपली 5.40. नाव ह्याचं कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला आन्सर मिळून जाईल किंवा 0.072 मीटर. सगळ्यांना मीटर लावून टाका, मीटर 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 मीटर. नो, डेल्टा A5 दॅट विल बी ए मीन 5.472 मायनस फिफ्थ रिडिंग किती आहे 5.35. करा कॅल्क्युलेशन, किती मिळणार आहे तुम्हाला कॅल्क्युलेशन केलं, 0.122 मीटर्स. आता हे काय मिळालं मला, ह्याच्या 5 व्हॅल्यू मिळाल्या, त्या ॲब्सोल्यूट एररच्या व्हॅल्यू मिळाल्यात, म्हणजे डेल्टा A1 टू डेल्टा A5 पर्यंत. आता ह्यांचं कॅल्क्युलेशन काय करावं लागेल मला, मीन ॲब्सोल्यूट एरर, म्हणजे ह्या पूर्ण ह्याच्या 5 व्हॅल्यू मिळाल्यात, ह्यांचं मीन काढायचं, म्हणजे काय, ह्यांची ॲडिशन डिवायडेड बाय 5. या करूयात लगेच. डेल्टा ए मीन दॅट इज मीन ॲब्सोल्यूट एरर, ह्या व्हॅल्यू अशाच ठेवतो मी. ह्या 5 व्हॅल्यू मला लागणार आहेत. सो आत्तापर्यंत काय आलं, ॲब्सोल्यूट एरर आले, दॅट इज ए
डेल्टा मीन कॅल्क्युलेट करतो आहे, म्हणजे काय मीन ॲब्सोल्यूट एरर इज इक्वल टू ह्या 5 व्हॅल्यूचे ॲडिशन डिवायडेड बाय 5. 0.158 प्लस 0.068 प्लस 0.032 प्लस 0.078 प्लस 0.122. नाउ दिस होल डिवायडेड बाय काय करायचं आहे, टोटल नंबर ऑफ रिडिंग किती आहेत 5. मग ह्याचं कॅल्क्युलेशन करून घ्या. 0.452 मिळेल डिवायडेड बाय 5. हे केल्यावर तुम्हाला काय मिळणार आहे 0.0904 मीटर्स. हे कॅल्क्युलेशन तुम्ही होमवर्कमध्ये क्रॉस चेक करू शकता. इथं जर करत बसलो खूप वेळ लागून जाईल, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. नाउ दिस इज युअर मीन ॲब्सोल्यूट एरर. म्हणजे मला कशाची व्हॅल्यू मिळाली आता, डेल्टा ए मीनची व्हॅल्यू मिळाली. डेल्टा ए मीनची व्हॅल्यू किती मिळाली 0.0904 मीटर्समध्ये. नाउ आत्तापर्यंत काय काढलं आपण, ए मीन काढलं, डेल्टा ए मीन काढलं. आता काय कॅल्क्युलेट करायचं आपल्याला, रिलेटिव्ह एरर. अँड वी नो दॅट द रिलेटिव्ह एरर इज सिम्पली रिलेटिव्ह एरर. व्हॉट इज रिलेटिव्ह एरर, इट इज द रेशो ऑफ, कशाचा रेशो, मीन ॲब्सोल्यूट एरर दॅट इज डेल्टा ए मीन टू द ए मीन, म्हणजेच अर्थमॅटिक मीन. नाउ डेल्टा ए मीनची व्हॅल्यू किती आली 0.0904 डिवायडेड बाय ए मीनची व्हॅल्यू 5.472. कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला आन्सर काय मिळणार आहे 0.017. दिस इज युअर रिलेटिव्ह एरर. आता पर्सेंटेज एरर काय सांगतो आपला, सिम्पली टेक द रिलेटिव्ह एरर अँड मल्टिप्लाय इट बाय 100. एरर इज इक्वल टू 0.017 इंटू 100 इज इक्वल टू काय येणार आहे मग 1.7%. दिस इज युअर पर्सेंटेज एरर. कळतं का, खूप सिम्पल आहे. फक्त कॅल्क्युलेशनचा पार्ट टाईम टेकिंगवाला आहे, अवघड नाही आहे. कॅल्क्युलेशन करू शकता, डुएबल आहेत गोष्टी. आता थोडंसं तुम्हाला पण वाढवावं लागणार आहे तुमचं लिमिट. प्रत्येक गोष्ट अवघड म्हणून चालणार नाही आहे, फक्त कॅल्क्युलेशनचा पार्ट थोडासा लेंदी आहे. अर्थमॅटिक मीन, ॲब्सोल्यूट एरर, मीन ॲब्सोल्यूट एरर, रिलेटिव्ह एरर अँड पर्सेंटेज एरर. दीज आर द व्हॅल्यूज. आलं आहे आपला आन्सर 1.7%. पर्सेंटेज. आता हे बघा, एक लक्षात द्या, रिलेटिव्ह एररला युनिट नसतं. का नसतं, तर हे बघा व्हॅल्यू काय, मीटर डिवायडेड बाय मीटर. मीटर मीटर कॅन्सल. कुठल्याही रेशोच्या व्हॅल्यूला युनिट नसतं. आता रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये काय बघितलं होतं आपण, n इज इक्वल टू V1 बाय V2, व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन फर्स्ट मिडियम डिवायडेड बाय व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन सेकंड मिडियम. व्हेलॉसिटीचं युनिट काय, मीटर पर सेकंड. ह्याचं पण मीटर पर सेकंड. दॅट्स द रिझन बिहाइंड रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज अ युनिटलेस क्वांटिटी. सेम रिलेटिव्ह एररसाठी येतं. रिलेटिव्ह एररला युनिट नसतं. ह्याच्यामुळे युनिट नसल्यामुळं पर्सेंटेज एररला सुद्धा युनिट येणार नाही. दिस इज इट. आता नेक्स्ट आपण कॉम्बिनेशन ऑफ एरर, दॅट इज समेशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन, हे सगळे पार्ट आपण काय करणार आहोत नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. थँक्यू.